लोकांची भेट झाली आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला स्वीकार केला आहे. त्यांचे आशीर्वाद दिले आहे आणि आम्ही जेव्हा पण लोकांसोबत फिरते तर जे पण प्रॉब्लेम्स आहे ते आम्ही सगळे लिहून घेतले. आता आम्हाला सांगितलं की रॅशन ऑफिसमध्ये त्यांचं जे मशीन आहे ते खूप स्लो प्रमाणे चालत आहे. इंटरनेट नाही आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, लोकांना पूर्ण दिवस थांबावा लागते. तर हे सगळं फिरताना आम्हाला बरं पडते, कारण ग्रासरूट लेवलवर काय प्रॉब्लेम्स आहे ते आम्हाला आज कळलं आणि नक्की आपण त्याच्यावर ध्यान देऊया, लक्ष ठेवूया आणि ते सॉल्व्ह करूया लवकरात लवकर. आम्हाला फक्त लोकांसोबत तेच विश्वास आणि आशीर्वाद मागायला आले आहे की आपण आम्हाला एक टाईम संधी द्या काम करायची. आमचे सर्वांचे ते जे ध्येय आहे आणि गोल आहे ते फक्त सावंतवाडीची सेवा करायला आहे आणि ते आम्ही करून दाखवूया.